दरवर्षीप्रमाणे तुम्ही महाशिवरात्र तुम्ही करतात. ह्या वर्षी मोठ्या प्रमाणात केलेलं असे म्हणजे एकंदरीत डेकोरेशन आणि असे दिसतात. काय लोकांची भावना आणि कशा काय पद्धतीने तुम्ही आताशी बघून गेल्या भाविक इतके वाढले आहेत की भाविक होय ही ॲक्च्युली शिवरात्र पेडणे देवी भगवती देवस्थानाच्या अंडर येतं ह्या देवळात. पण आमचं सोमनाथ स्पोर्ट्स क्लब असं सो त्यांच्या सौजन्यानंच हो उरलेलो प्रोग्राम करतात. तो प्रोग्राम 2 दिवस सांस्कृतिक प्रोग्राम सुद्धा फाल्यां आसतलो, आज भजन आसतलां. आणि आता हय क्लब जो इतके करता त्या क्लबाक लोक आपणहून येतात, काय कमी पडटा आणि त्या प्रमाणे हें आतां दिसता हें सगळ्या भाविकांनी स्पॉन्सर करून केल्लो आसा. आणि ह्या करतना हेका देवस्थानाचो पूर्ण फाटिंबो आसा. त्यामुळे प्रोग्रामय वाढत असत, भाविकय वाढत असत, देवळाची वर्सान वर्स एक उदरगतय जाता आणि देवाचो आशीर्वाद म्हाका सगळ्या वाडेकारांक पडटा. कशा पद्धतीने तुम्ही कार्यक्रमाची आखणी केलेली असा? कार्यक्रम महाशिवरात्रीच्या निमित्तानं आम्ही सकाळी 8:30 एक ड्रॉइंग कॉम्पिटिशन दवरलेलें आसा आणि 9 आमचे रांगोळी कॉम्पिटिशन सुरू जातलें. त्याचप्रमाणे दुपारी आरती जातली आणि फराळाचो कार्यक्रम जातलो. तसोच उद्या दुसऱ्या दिवशी लघुरुद्र जातलो, सत्यनारायण महापूजा जातली आणि दनपारां महाप्रसाद आसतलो. आणि तसंच मग संध्याकाळी फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन आणि ॲक्च्युली वर्षाच्या वर्ष आम्ही डान्स कॉम्पिटिशन दवरलें. सो आम्ही यंदा ते चेंजीस ड्रामा कॉम्पिटिशन करतो. दर वर्षा तुमच्याकडे कॉम्पिटिशन मोठ्या प्रमाणात जाता. ह्या वर्षा तुम्ही दवरलेले असा. लोकांचो हे कसो आसा अप्रोच कसो? लोकांचो प्रतिसाद आमकां वर्सान वर्सा डबल जाय आसता, दुगुना वाडत आसता, सगळ्यात आसा हें आसा जाय आसता. आनी आमकां बऱ्याच बऱ्या म्हणजे देवस्थान कमिटी सहकार्य करता. पेडण्याची देवी भगवती त्याच्या आशिर्वादान हे सगळें म्हाका सुरळीत पाळत पाडल्यात. एकंदरीत उत्सव जो आसा तो कशा पद्धतीन तुम्ही साजरो केलो वता? आमचो जो हळर्णा गांव आसा तो खूप पयलींच्यान ही महाशिवरात्रीचो जो उत्सव आसा तो आमी साजरो करता. आमचो जो महाशिवरात्रीचो उत्सव आसता तो वार्षिक 3 दिसांचो आसता. जो आयचो यंदाचो जो 2025 सालांचो जो उत्सव आसा तो काल पासून सुरू जाल्लो आसा. काल आमचे सकाळी देवळान धार्मीक कार्यक्रम जाले. त्या उपरांत एक रातचे आमचे जागर म्हणून नाटक जाता. त्याच प्रमाणे आयज जे सकाळी 6:30 वाजल्यापासून आमचे अभिषेक सुरू जालो. आणि हे म्हाका दिसता एक अशें आमचें देवूळ आसा ज्या जाग्यार डायरेक्ट प्रत्येक भाविकाक कसलेच अडी अडचण नासतना डायरेक्ट लिंगाचेर ताका अभिषेक करपाक मेळटा. अशी देवळां गोंयांत खूब कमी देवस्थानां आसात, लिंगां आसात ज्याचेर भाविकांक डायरेक्ट आमी अभिषेक करूं शकता, डायरेक्ट बेलपत्र वाहूं शकता. त्याच प्रमाणे आमचो जो आयज आतां दनपार पर्यंत आमचे 2 पर्यंत अभिषेक सुरू आसतले. अभिषेक जाल्या उपरांत धार्मीक कार्यक्रम सुरू आसतले. त्याच प्रमाणे मागीर आमचे एक जो रातचो शिवरात्रीचे निमतान जो जागर करचो आसता त्या निमतान आयज संगीत शिवतेज हें नाटक जातलें. काल आमचें इथे ओशाळा मृत्यू हें नाटक जालें. आमचो महेश्वर नाट्य मंडळ हळर्णचे जे आसात तेच सगळे ग्रामस्थ मिळून हें नाटक करतात. आणि त्याच प्रमाणे जो आयचो शिवरात्रीचो प्रोग्राम सोंपल्या उपरांत जे उत्सवाची आमची जी सांगता आसता ती आमी आमचे जे सातेरीचें मंदिर आसा थंय जाता. थंय एक भंडारा उत्सव जाता आमचो. तो वार्षिक पद्दती प्रमाणे आमचे आयज नामदेव बुवा कलंगूटकर कीर्तन करतले आयज सांजचे देवळान. त्याच प्रमाणे फाल्यां तो भंडारा उत्सव आसतलो. तो त्यांच्या मार्गदर्शना खातीर वर्सान वर्स आमी सगळे ग्रामस्थ मिळून भक्तिभावान हे शिवरात्रीचो जो कार्यक्रम आसा तो साजरो करता. खूप वर्षाचे आणि जेका मोठी परंपरा असलेले असे हे मंदिर मुळवी आणि देशातले आणि विदेशातले पर्यटक सुद्धा ह्या स्थळाक भेट दितात. आणि आयची जी महाशिवरात्र आसा ती कशा पद्धतीने साजरी केली वता? पेडणे तालुका किंबहुना पूर्ण गोव्यात मोगीर मंदिर अत्यंत प्रसिद्ध आसा. अत्यंत पुरातन मंदिर, स्वयंभू मंदिर. आणि आता तुम्ही तळयेन पळयलें आसतलें की तळयेन पूर्ण दूध जे अर्पण सकाळी जवळजवळ 5 दरम्यान अभिषेक सुरू झाले. आता अनेक भाविक गोव्या भायले कर्नाटक, महाराष्ट्र किंवा परदेशातले तुम्ही सांगल्याप्रमाणे परदेशातले सुद्धा या ठिकाणी आता भाविक येऊन गेले. अत्यंत पुरातन मंदिर असतं. आता एक जवळजवळ 1:30 वाजेपर्यंत महाअभिषेक चालू असतले. त्यानंतर जे आर्वेकर देसाई आहेत त्यांच्या वतीन लघुरुद्र आणि 6-6:30च्या दरम्यान महाआरती असते. महाआरती झाली की फलाहार असतात.
मग रात्री भजन कीर्तन पुढचे कार्यक्रम सुरू जाता. रात्री 2 वाजता यामपूजा असता आणि फाल्यां महाप्रसाद महानैवेद्य आदिनगर देसाई त्यांच्या वतीने महाप्रसाद. त्या पद्धतीने पूर्ण दिवस आज आणि फाल्यां 2 दिवस